नमस्ते, मी वर्षा. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस सर्वांना आनंदाचा जावो. आज मी तुम्हाला 3 प्रकारच्या भाकरी बनवून दाखवणार आहे. तांदळाच्या पिठाची भाकरी, ज्वारीच्या पिठाची भाकरी, बाजरीच्या पिठाची भाकरी. ह्या एकदम गोल आणि न चिरता कशा बनवतात ही मी तुम्हाला माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून आयडिया सांगणार आहे. चला तर मग आपण आता भाकरी बनवूया. बघा, भाकरी बनवण्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे ज्वारीचं पीठ आहे, हे बाजरीचं पीठ आहे. भाकरी करण्यासाठी एक तांब्यावरून पाणी घेतलेलं आहे, तवा घेतलेला आहे, टोपलं पण घेतलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे परातीखाली आपण असा एक ओला कपडा ठेवणार आहे. हा ओला कपडा ठेवल्यामुळे ना परात अजिबातही सरकत नाही. पीठ आपल्याला छान मळता येईल. भाकरीचं पीठ मळून घेऊ तेवढी आपली भाकरी एकदम चविष्ट होते. आता मी गॅस पेटवून घेते. आता हे तांदळाचं पीठ मी पहिलं चाळून ठेवलेलं आहे. प्रथम आता आपण तांदळाची भाकरी करून घेऊ. त्यानुसार पाणी टाकू. पीठ मळेपर्यंत इकडे तवा तापतोय आपला. आपण इथे आता 2 हाताने पीठ मळून घेणार आहोत. भाकर तयार करण्यासाठी एकदम पीठ तयार झालेलं आहे. भाकर गोल येण्यासाठी सर्व बाजूने आपण सारखाच दाब देऊन घेणार आहे. भाकरी आपली थापून झालेली आहे. आता आपण तव्यावर टाकून घेऊ. आता आपण भाकरीला पाणी फिरून घेऊ. आता आपण भाकर पलटी करून घेऊ. आपण भाकरी भाजली का नाही थोडी चेक करून पाहू. अजून थोडीशी भाजून देऊ, एकदम थोडी. भाकर इकडून भाजलेली आहे. आता आपण गॅसवरती भाजून घेऊ. तवा साईडला ठेवतो.
या ठिकाणी बघा खूप टम्म अशी फुगलेली आहे आपली तांदळाची भाकरी, एकदम गोल, सर्व बाजूंनी सारखीच भाजलेली. हे बघा किती छान फुगली बघा. त्यामध्ये ठेवू. यानंतर आपण आता ज्वारीची भाकरी करू. हे ज्वारीचं पीठ आहे. आता आपण भाकर थापून घेऊ. जर मऊ भाकर हवी असेल ना तर थोडंसं पीठ आहे ना, थोडंसं असं पातळ घ्यायचं मळून, आणि घट्ट जर कडक भाकर हवी असेल तर थोडंसं घट्ट पीठ मळायचं. जरा कडक भाकर आवडते ना, म्हणून मी पीठ थोडं आहे ना घट्टच मळलेलं आहे, त्यामुळे मग कडक भाकरी बनतात. आणि थोडंसं सैल पीठ मळलं ना तर मग मऊ भाकरी होतात. आता मी ज्वारीची भाकरी तव्यावर टाकून घेते. ज्वारीची भाकर आपण पलटी करून घेऊ. आपण भाकरी चेक करून पाहू भाजली की नाही. थोडीशी अजून आहे बाकी भाजली. आता गॅसवर भाकर भाजून घेऊ. ज्वारीची पण भाकरी आपली खूप छान तयार झालेली आहे बघा, खूप छान फुगलेली आहे. बघा खूप छान ज्वारीची पण भाकरी आपली तयार झालेली आहे बघा. आता आपण बाजरीची भाकरी बनवून घेऊ. थोडं पीठ माझं पातळ झालेलं आहे, मी थोडंसं कोरडं पीठ टाकते. आता आपण बाजरीची भाकरी तयार करून घेऊ. भाकरी थापून झालेली आहे. परत बघा आपली एकाच जागेवर आहे, अजिबात ते हललेली नाहीये. आता आपण ही भाकरी तव्यावर टाकू. आता आपण भाकरीला पाणी फिरवून घेऊ.
भाकर आपण पलटी करून घेतलेली आहे. आता थोडा वेळ भाकर भाजून देऊ. भाकर आपण चेक करून बघू भाजली का नाही. भाजली आपली भाकरी. आता आपण ती गॅसवर भाजून घेऊ चांगली. बाजरीची पण भाकरी आपली बघा किती छान तयार झालेली आहे. एकदम टम्म फुगलेली आहे. या ठिकाणी आपल्या तिन्ही भाकरी तयार झालेल्या आहेत. पुन्हा एकदा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढील नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढील नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.